अवघ्या 8 रुपयांसाठी एपीएमसीतील मसाला मार्केटच्या बाहेर रिक्षा चालकाला प्रवाशाने लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून भाजीपाला मार्केटमध्ये पळून जाताना सीसीटीव्ही फुटेजमधून दिसून आल्यानंतर एपीएमसी पोलिसांनी आरोपीला गजाआड केला आहे. मारहाण झालेल्या रिक्षा चालकाला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याला टीवाय पाटील रुग्णालयात उपचार चालू आहेत. मेरा मोहम्मद शरीफ रिक्शा चलाता है. उसको 8 रुपये के लिए एक पैसेंजर ने जान से मार दिया है. अभी वो मौत जिंदगी की लड़ाई लड़ रहा है हॉस्पिटल में. 10 दिन से कोमा में आया. मेरा नाम शहनाज है. मेरे बेटे का नाम मोहम्मद शरीफ है. 8 रुपये के लिए उसको पैसेंजर ने मारा है इतनी बुरी तरह कि उसके सर पे टाका लगा है और दिमाग में मार लगा है. 15 दिन से मेरा बच्चा कोमा में है. हम लोग का जो घर का खर्चा है मेरा बेटा ही चलाता था. हमारे घर में कमाने वाले नहीं है. मेरा आदमी जो है तारीख 10/9/19 रोजी सांगपाडा रेल्वे स्टेशन येथून दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास एक पॅसेंजर रिक्षामध्ये बसला होता. तो रिक्षावाल्याला एपीएमसी मार्केट मसाला मार्केट येथे घेऊन आला. मसाला मार्केट उतरल्यानंतर रिक्षेच्या मीटर प्रमाणे 8 रुपये रिक्षावाल्याने जास्त सांगितले. तरी रिक्षावाले त्यांचे ती बाचाबाजी झाली. परंतु जो पॅसेंजर होता त्या पॅसेंजरनी सदर रिक्षावाल्याला खाली उतरून मारहाण केली आणि बेदम मारहाण इतकी केली की त्यामुळे तो बेशुद्ध पडला. त्यामुळे त्याला बेशुद्ध हॉस्पिटलला घेतले. बालपालिका रिक्षावाल्याने त्याला ॲडमिट केलं. सदरच्या आरोपीचं जे काही वर्णन होतं त्या वर्णनावरून आम्ही आरोपीचा शोध घेतला. त्याला अटक केल्यानंतर त्याचं नाव उमेश खंडू थोरात हा मूळचा राहणारा जुन्नरचा आहे. परंतु गेले 15 दिवसापूर्वीच भाजी मार्केट येथे कामासाठी तो आलेला होता आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तो सांगपाड्याचं गेल्यानंतर परत येताना त्यांनी हा मागणी केल्याचं लक्षात आलं. सदरचा इस्लाम हा बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळं गेले 4-6 दिवसापासून तो बेशुद्ध होता. म्हणून सदर जखमीची ही प्रकृती अतिशय चिंताजनक असल्यामुळे सदरवर घेण्यास 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न हे वाडी कलम लावण्यात आलेलं आहे. आरोपीला अटक केलेली असून